हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण विदाउट ओव्हन चिकन तंदुरी ही रेसिपी पाहणार आहोत। इथे मी चिकनचे तंदुरी पीस करून घेतलेले आहेत। तंदुरी पीस याच्यापेक्षा मोठे असतात, पण हे आपण तव्यामध्ये करणार आहोत त्यामुळे मी ते छोटेच केलेले आहेत। चिकनला असे हे चीर पाडून घेतलेले आहे। पाणी ठेवायचं नाही आहे, यामध्ये ड्राय करून घ्यायचं आहे। याला आता आपण मॅरिनेशन करून घेऊया। मॅरिनेशनसाठी आपण इथे लिंबू घेतलेला आहे, तो आधी पिळून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे मी दही घालणार आहे। दह्यामध्ये पाणी नसायला पाहिजे, ते पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचं आहे। आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत। त्यामध्ये मी 1-2 मिरच्या पण घातलेल्या आहेत आलं लसूण पेस्टमध्ये। हा फूड कलर आहे तंदुरीचा, ऑरेंज रेड कलर आहे। ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला। एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे। हा एक तंदुरी मसाला आहे। याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। यामध्ये 1 चमचा रोस्ट करून जिरा पावडर केलेली आहे, धना पावडर आहे 1 चमचा, त्यानंतर काळी मिरी पावडर आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे। या पावडरमध्ये रेड चिली पावडर सुद्धा मिक्स आहे। आता आपण मीठ घालून घेणार आहोत। हे सर्व मिश्रण, हे मॅरिनेशन आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने। ते पूर्णपणे सर्व पीसला लागलं पाहिजे। आपलं मॅरिनेशन रेडी आहे। हे मॅरिनेशन केलेली चिकन आहे ते आपल्याला साधारण अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे। पॅन किंवा तवा काहीही वापरू शकतो आपण। थोडंसं तेल घालणार आहोत, खूप नाही घालायचं आहे, कारण आपल्याला हे फ्राय करायचं नाही आहे, तंदूर करायचं आहे। फक्त ग्रीस करण्यापुरती ऑइल टाकणार आहोत आपण। इथे तेलाऐवजी आपण बटर सुद्धा वापरू शकतो। पॅन चांगला गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। आपला पॅन गरम झालेला आहे। आता आपण यामध्ये हे चिकनचे पीस असे ठेवून घ्यायचे। मॅरिनेशन जर उरलं असेल तर ते आपण त्या पीसेसना लावून घ्यायचं आहे पूर्णपणे। त्यानंतर आपण मध्यम गॅसवर किंवा थोडा लो फ्लेमवरच 7 ते 8 मिनिटं चिकन शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून। मध्ये परतून बघायचं आहे, खाली करपू द्यायचं नाही आहे आपण ते। साधारण 5-6 मिनिटं झालेली आहेत। मी बघते खालून शिजले का। आपण आता हे परतून घेऊन दुसऱ्या बाजूने शिजवून घेणार आहोत। सर्व पीसेस असे परतून घेऊ आपण। एका बाजूने आपले पीस खूप छान शिजले आहेत। आता आपण ते दुसऱ्या बाजूने पण शिजवून घ्यायचे आहे। साधारण 5 ते 6 मिनिटं आपण झाकण घालून ठेवायचं आहे त्यावर। दोन्ही बाजूने आपले चिकन खूप छान शिजलेलं आहे। यामध्ये आपल्याला पाणी राहायला द्यायचं नाही आहे। जर पाणी असेल तर आपण ते झाकण काढून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे, ड्राय होईपर्यंत। विदाऊट ओव्हन आपली चिकन तंदुरी तयार आहे। याला जर आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचं असेल तर आपण गॅस चालू ठेवून थोडंसं फ्लेम वाढवून पीस असे रोस्ट करून घ्यायचे आहेत।
किंवा जर तुमच्याकडे ही अशी सळई असेल तर त्याने हे आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. खूप छान एकदम रिअल तंदुरीसारखी टेस्ट येते. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. विदाऊट ओव्हन चिकन तंदुरी फार सुंदर होते. तुम्ही नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करायला विसरू नका. थँक्यू.